देवरुख तालुक्यातील संगमेश्वर गावात गेल्या अनेक वर्षांपासून मुस्लिम मूर्तिकार अनिश शेख गणपती बाप्पा साकारण्यात व्यस्त आहेत। समाजात जातीय सलोखा टिकून राहण्यासाठी पुढाकार घेतल्याचं अनिश शेख यांनी सांगितलं। समाजामध्ये वाढत चाललेला द्वेष, जातीय तेढ संपुष्टात येण्यासाठी मर्यादा ओलांडत मुस्लिम मूर्तिकारानं गेल्या अनेक वर्षांपासून गणपती बाप्पा साकारण्याचं काम हाती घेतलंय। मूर्तिकार अनिश शेख यांनी एक अनोख्या पद्धतीनं बाप्पा चरणी आपली सेवा अर्पण केली आहे। मूर्तिकार अनिश शेख यांचे फोटो व्हायरल होताच कौतुकांचा वर्षाव होऊ लागलाय। आकर्षक गणपती बनवणं हा त्यांचा हातखंडा। दरवर्षी गणेश भक्तांमधून गणपती बनवण्यासाठी मागणी वाढली आहे। मूर्तिकार अनिश शेख यांनी अनेक गणपती साकारले आहेत। गणपतीवरची शेवटचा हात फिरवत असताना ते पाहायला मिळत आहेत। राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये जातीय दंगली होत आहेत आणि यामध्ये देखील सामाजिक संदेश देत शांतता अबाधित ठेवा असा संदेश मूर्तिकार अनिश शेख यांनी दिलाय। कोकण कट्टा लाईव्ह, देवरुख।